या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। टाइमपास करायला येता का तुम्ही? पालकमंत्री अधिकाऱ्यांवर भडकले। कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील प्रश्नांची नितेश राणेंनी घेतली दखल। आणि व्हायब्रंट गोवाचा प्रेरणादायी बिझनेस हाऊस पुरस्कार फोमेंतो रिसोर्सेसला प्रदान। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। व्हायब्रंट गोव्यातर्फे दिला जाणारा प्रेरणादायी बिझनेस हाऊस पुरस्कार यंदा फोमेंतो रिसोर्सेसला प्राप्त झाला। फोमेंतो रिसोर्सेसचे संचालक जो लुईस यांनी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि व्हायब्रंट गोव्याचे अध्यक्ष राजकुमार कामत यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला। नव उद्योजक तयार करण्यात व्हायब्रंट गोव्याचे मोठे योगदान आहे असं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी यावेळी बोलताना सांगितलं। व्हायब्रंट गोव्याच्या परिषदेनंतर लगेचच कोविडचा प्रसार सुरू झाला, त्यामुळे या परिषदेचे सकारात्मक परिणाम त्या काळात दिसून आले नाहीत। आज 2 वर्षांनंतर त्या परिषदेचे परिणाम दिसून येत आहेत असंही मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी नमूद केलंय। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने। गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची। काल रविवार होता आणि त्याचाच परिणाम सोमवारच्या संजय राऊतांच्या प्रेसमध्ये दिसला, अशी खोचक टीका नितेश राणेंनी केली। पाहूयात। संजय राजाराम राऊत
हा कुठला नशा करून बोलत होते याचा काय अंदाज नाही. कदाचित काल रविवार होता आणि त्याचे काही परिणाम आजच्या सकाळच्या सोमवारच्या पत्रकार परिषदेमध्ये आणि सकाळच्या लिहिलेल्या सामनाच्या अग्रलेखमध्ये दिसत होते. उद्धव ठाकरे कधी खोटं बोलत नाही असं ठणकावून आज सकाळी उद्धवजींचा कामगार महाराष्ट्राला आणि देशाला सांगत होता. हीच हिम्मत जे उद्धव ठाकरेला ओळखतात, ज्यांनी उद्धव ठाकरेला चा प्रवास पाहिलेला आहे, सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य राजसाहेब असतील, असे जे काही जवळचे ठाकरे कुटुंबाचे जे जवळचे लोक होते, जेव्हा हे संजय राऊत लोकप्रभामध्ये बसून ठाकरेंच्या विरोधात आणि शिवसेनेच्या विरोधात गरळ ओकत होते, तेव्हा उद्धव ठाकरे हा किती मोठा खोटारडा आहे. खोटारडेपणामध्ये त्यांनी PhD केलेली आहे. किंबहुना मी तर असं सांगेन की खोटं बोलण्यामध्ये गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्याची नोंद होईल. एवढा खोटं बोलणाऱ्या व्यक्तीच्या बद्दल तो खोटं बोलतच नाही असं कोण पण नशेतच बोलू शकतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. तुम्ही गुजरात पॅटर्नवरती बोलला तर आता आम्हाला मातोश्री पॅटर्नवरती बोलावं लागेल, असा इशारा आमदार नितेश राणेंनी दिलाय. आज मोठ्या सामन्यामध्ये गुजरात पॅटर्नच्या संदर्भात लिहिलेलं आहे की गुजरात पॅटर्नमध्ये सगळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना जवळ घेतात, लुटमार करतात, लुटारूंचा मॉल म्हणून उल्लेख केलाय. मग एका बाजूला अगर गुजरात पॅटर्नच्या बद्दल बोलत असताना तुझ्या मातोश्री पॅटर्न संदर्भात थोडी माहिती आम्हालाही द्यायची आहे की मातोश्री पॅटर्नमध्ये म्हणजे ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये दुसऱ्या कोणालाही भ्रष्टाचार करण्याचा अधिकार नाही. तुमचं आडनाव पाटणकर किंवा सरदेसाई असेल तरच तुम्ही भ्रष्टाचार करू शकता. प्रत्येक टेंडर हे मातोश्रीलाच मिळालं पाहिजे. मग ते घड्याळाच्या माध्यमातून पैसा असेल किंवा नंदकिशोर चतुर्वेदीकडे पैसा असेल, कुठेही असेल, तर दुसऱ्यांवर चोरांचा मॉल बोलण्यापेक्षा तुमची जी चोराची जी बाजारपेठ आहे, या बाजारपेठाला आता तुमचा बाजार उठण्याची वेळ आलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते संदेश पारकर नेहमीच आपल्या भूमिका रोखठोक आणि स्पष्टपणे मांडत आहेत. आपल्याला जर पक्षात मोठी जबाबदारी मिळाली तर पदाला न्याय देऊन पक्ष वाढवेन असं स्पष्ट मत संदेश पारकर यांनी व्यक्त केलं आहे. आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचुडे यांनी संदेश पारकर यांच्याशी साधलेला खास संवाद पाहूयात. नमस्कार, कोकण साध लाईव्हच्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा एका व्यक्तीशी चर्चा करणार आहोत की सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये त्यांची नेहमी दखल घेतली जाते आणि सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या राजकारणाच्या संबंधित त्यांची दखल घेणे हे गरजेचंच आहे. अशा पद्धतीचं सध्याचं एक वातावरण आहे. त्या संदर्भात सिंधुदुर्गातील एक नामांकित राजकीय नेते म्हणून ओळखले जाणारे संदेशजी पारकर यांच्याशी चर्चा करणार आहोत. संदेश पारकर साहेब नमस्कार. सिंधुदुर्गामध्ये ज्यावेळी राजकीय खेळी खेळली जाते आणि राजकीय ज्यावेळी काही निर्णय घ्यायचा असतो त्यावेळी आपलं नाव घेतलं जातं आणि याच राजकारणामध्ये आपण नेहमी सक्रिय असता. मग तो कुठलाही पक्ष असू दे किंवा लोकांची मागणी असू दे किंवा लोकांचे प्रश्न असू दे, तुम्ही धडाडीने कार्यकर्त्यासारखे आपण खाली उतरून काम करता. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या खूप मोठ्या घडामोडी होत आहेत आणि त्याच अनुषंगाने सिंधुदुर्गातही काही घडामोडींना हालचालींना वेग आला आहे. त्या संदर्भात आपलं काय नेमकं मत आहे थोडं आपण सांगा. खरं तर आजची जी राजकीय परिस्थिती आहे ती फार विचित्र आहे. म्हणजे सत्तेसाठी आणि महत्त्वाकांक्षेसाठी त्या ठिकाणी कोण कुठून कुठल्या पक्षामध्ये जातो आहे हे नेमकं स्पष्ट त्या ठिकाणी होत नाही. कुठेतरी टी व्हीच्या माध्यमातून, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या बातम्या अकस्मात त्या ठिकाणी प्रसिद्ध होतात आणि मग त्यानिमित्तानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्या घटनेची चर्चा होते. खरं तर आज जे वास्तव आहे हे वास्तव पाहिल्याच्या नंतर सत्ता हे एकच उद्देश हा प्रत्येकाचा त्या ठिकाणी राहिलेला आहे. खरं तर अनेक ईडीच्या चौकशा असतील, अनेक राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या कारवाया असतील. या कारवायांमध्ये प्रत्येकाला अडचणीत आणण्याचं काम आणि त्यांना परत पक्षामध्ये प्रवेश देण्याचं काम, अशा पद्धतीचं एक वेगळं राजकारण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं अनेक पक्ष फोडण्याचं काम या राज्यामध्ये त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज सत्तेमध्ये बहुमत असतानासुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ता ही बहुमतामध्ये होती, भाजप आणि शिंदे गटाकडे. असं असताना देखीलसुद्धा राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष फोडून आज नवं एक समीकरण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि खरं तर 100% विरोधक ह्या राज्यातले संपवण्याचा प्रयत्न आणि स्पष्ट बहुमत हे त्या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी आहे. पण याच्यातनं आज जे चित्र उभं राहिलेलं आहे किंवा भारतीय जनता पार्टीच्याबद्दलचं जे जनमत निर्माण झालेलं आहे त्याच्यामध्ये लोकांमध्ये तीव्र संताप, विरोध म्हणजे चीड, अशा उद्रेक आणि राग अशा पद्धतीची भावना सर्वसामान्य जनतेच्यामध्ये आहे. खरं तर लोकांचं म्हणणं असं की आपण जनतेच्या दरबारामध्ये हा निर्णय घ्यावा, कारण आता वर्षभरामध्ये या सगळ्या राज्यातल्या अनेक निवडणुका त्या ठिकाणी लागणार आहे. राज्याचीसुद्धा निवडणूक लागणार आहे आणि लोकसभेची निवडणूक लागणार आहे. मग एक वर्ष जर त्या ठिकाणी थांबून जनतेचा जर कौल त्या ठिकाणी घेतला असता तर अशा पद्धतीनं पक्षांमध्ये फूट करण्याची काही गरज नव्हती. आणि राज्यामध्ये सुद्धा म्हणजे एक राज्याची सुद्धा प्रतिमा या देशामध्ये या राजकारणाच्या निमित्तानं एक वेगळी प्रतिमा या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये पोचते. आणि म्हणून त्याचं कुठंतरी जनतेला, मतदारांना त्याचं एक वेगळं दुःख आहे, वेदना आहेत. आणि म्हणून हे जे काही प्रकार आहेत हे सातत्यानं होत राहणार आहेत. कारण राजकारणात आता काय उद्या होणार ही सांगण्यासारखी परिस्थिती त्या ठिकाणी राहिली नाही. कारण प्रत्येकाला पदापर्यंत, प्रत्येकाला सत्तेपर्यंत त्या ठिकाणी पोचायचं आहे. आणि म्हणजे ते सगळं जे काय ते त्यांना मिळवायचं आहे. सत्तेच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या त्यांना पूर्ण करायच्या. नक्कीच सत्तेच्या माध्यमातून इच्छा पूर्ण करायची असं म्हणताय. पण एकंदरीत 2 गट आहेत जिल्ह्यामध्ये झाले. आपल्याला देखील काही राष्ट्रवादीकडून अशा पद्धतीचे एक ऑफर आलेली किंवा आपल्या पक्षात या असं काही संकेत आलेले का? गेली 25-30 वर्षे आम्ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आहे.
माझे सगळ्याच पक्षामध्ये चांगले मित्र आहेत. म्हणजे मी काँग्रेस जन्मता काँग्रेसमध्ये आम्ही त्या ठिकाणी काँग्रेसची भूमिका घेऊन काम केलं. नंतरच्या काळामध्ये 14 वर्ष राष्ट्रवादीमध्ये काम केलं. नंतरच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये पुन्हा त्या ठिकाणी 2-3 वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं आणि रवी चव्हाणांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आणि विनायक राऊत आणि उदय सामंतांच्या नेतृत्वाखाली ही 4 वर्ष मी शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी काम करतो. आणि त्यामुळे माझ्या कार्याची पद्धत किंवा माझा असलेला जनतेशी असलेले माझं संपर्क, जे सलोख्याचे संबंध आणि सातत्याने मी मांडलेली जिल्हावासियांच्या हिताची भूमिका असलेले अनेक प्रश्न घेऊन मी रस्त्यावर संघर्ष केलेला आहे. अनेक प्रश्न मी लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. काही प्रश्नांना न्याय मिळाला, काही प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. पण एक रस्त्यावर उतरून जनतेच्या मनातली भूमिका त्या ठिकाणी मांडण्याचं काम गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी मी केलं. आणि म्हणून कुठल्याही पक्षात जरी मी असलो तरी मी त्या पक्षातल्या भूमिकेशी त्याशी मी प्रामाणिक असतो आणि त्या ठिकाणी मी त्या पक्षाचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. कारण आज तर मी खोटं बोलून चालणार नाही, कारण मी 4 पक्षामध्ये आज काम केलेलंच आहे. जे काय माझे निर्णय चुकलेले असतील, कदाचित योग्य असतील, पण जो काय प्रवास माझा राजकीय झाला गेल्या 25-30 वर्षातला, या राजकीय प्रवासामध्ये मी अनेक पक्षामध्ये त्या ठिकाणी त्या नेतृत्वाचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आजही मी जरी पक्ष बदललेला असला, काँग्रेसमधनं मी राष्ट्रवादीत गेलो, राष्ट्रवादीतनं मी काँग्रेसमध्ये पुन्हा गेलो, काँग्रेसमधनं भाजपमध्ये गेलो आणि भाजपमधनं मी परत शिवसेनेमध्ये गेलो. असं जरी असलं तरी सगळ्या राजकीय मित्रांबरोबर त्या ठिकाणी माझे चांगलेच संबंध आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे रवी चव्हाण असतील, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातले नेते असतील, अजित पवार असतील, भुजबळ असतील, पवारसाहेब असतील, त्याचप्रमाणे शिंदे गटातील उदय सामंत असतील किंवा अनेक सगळे त्या ठिकाणचे नेते असतील, या सगळ्यांबरोबर माझे आजही मैत्रीचे संबंध आहेत. तेवढंच रिस्पेक्ट, आदरपूर्वक ते सुद्धा माझ्याशी त्या ठिकाणी वागत आहेत. म्हणजे मी शिवसेनेचा आहे म्हणून मी घेऊन गेलेलं काम किंवा मला त्या ठिकाणी चांगला आदर हा त्या ठिकाणी आजही सगळ्याच पक्षांमध्ये त्या ठिकाणी मिळतो. पण हा झाला मैत्रीचा विषय. माझ्या थांबवतो, तुम्ही मैत्रीचा विषय म्हणला, जिल्ह्यामध्ये राणेंसोबत आपली मैत्री आहे काय? नाही, राणेंच्या संदर्भामध्ये आपण पूर्ण संघर्ष, म्हणजे माझं जे राजकीय जीवन जो प्रवास सुरू झाला, श्रीधर नाईकांची पहिली राजकीय हत्या झाली आणि त्या हत्येमध्ये पहिला जो म्हणजे माझ्यावर हल्ला होणार होता आणि त्या ठिकाणी त्यापासून सुरुवात झाली. म्हणजे माझ्या घरावर हल्ला झाला, माझ्या कन्या भावावर हल्ला झाला, माझा तो एक मित्र कार्यकर्ता होता सागर माडिक, त्याच्यावर हल्ला झाला. आणि हे सगळं 25-30 वर्षापूर्वी ह्या जनतेनं जिल्ह्यातलं पाहिलेलं आहे. आणि म्हणून त्या सगळ्या प्रवृत्तीशी, गुंडगिरीशी आमचा त्या ठिकाणी रोखठोक सामना राहिला, संघर्ष राहिला. कारण अशा प्रकारचं नेतृत्व या सिंधुदुर्गामध्ये असू नये. गुन्हेगारी प्रवृत्तीचं, राजकीय अपप्रवृत्तीचं, दहशतवादाचं, ह्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आपण लढा दिला. पण या सगळ्या लढ्यामध्ये जवळजवळ मला तर वाटतं की 5 ते 6 निवडणुका मी त्या ठिकाणी या विरोधामध्ये लढल्या. पण जितका आम्ही विरोध करत होतो तितकं राणेंचं नेतृत्व ह्या जिल्ह्यातली जनता त्या ठिकाणी मोठं करत होती. पण लढाई आम्ही सोडलेली नव्हती. पण शेवटी या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम केलं. आणि माझा एक मुद्दा आहे की ज्या जिल्हावासियांनी राणेंना नेतृत्व दिलं, सत्ता दिली, अधिकार दिले, जिल्हावासियांसाठी राणेंनी काय केलं? स्वतःचा विकास केला, जिल्ह्याचा विकास झालेला नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी ही एक म्हणजे जिल्ह्याच्या व जिल्हावासियांचा विश्वास घेऊन जिल्हावासियांना त्या ठिकाणी लुटण्याचं काम हे 25-27 वर्षामध्ये केलं. आणि म्हणून त्या प्रवृत्तीला आजही त्या ठिकाणी आमचा विरोध आहे. आम्ही एवढंच सांगतो की या जिल्ह्यामध्ये लोकशाही राहिली पाहिजे, गुंडगिरी, दहशतवाद ह्या त्या ठिकाणी असता कामा नये. आणि जो मतदार आहे, जी जिल्ह्यातली जनता आहे, त्याचा त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचा विचार व्हावा. आणि जो त्या ठिकाणी अशा प्रकारच्या विरोधामध्ये, जनतेच्या विरोधामध्ये आहे, त्या प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही सातत्याने त्या ठिकाणी लढणार आहोत. कदाचित आम्हाला यश मिळालं नसेल, आमची लढाई तर त्या ठिकाणी चालू आहे, आमचा संघर्ष चालू आहे. आणि कधी ना कधी शेवटी हा सगळा नियतीचा खेळ आहे, याच्यामध्ये यश तर नक्कीच त्या ठिकाणी मिळणार. कारण मी आपल्याला सांगतो, 2 गोष्टीची आठवण आपल्याला करून देतो की राणे सांगत असतात त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीला ज्यावेळी खासदार विनायक राऊत पहिले खासदार झाले, त्यावेळी विनायक राऊत साहेबांकडे हाताच्या बोटावर मोजण्या एवढे कार्यकर्ते होते. मतदान केंद्र टेबल लावायला माणसं नव्हती. पण जिल्ह्यातल्या जनतेनं ठरवलं होतं की राणेंचा त्या ठिकाणी पराभव करायचा. आणि विनायक राऊत त्या ठिकाणी खासदार, हे 1.5 लाखाच्या मताधिक्याने या मतदारसंघाचे खासदार झाले. एकदा नाही 2दा झाले. त्यानंतर वैभव नाईकांसारखा एक सामान्य कार्यकर्ता जो कणकवलीतनं उठून कुडाळमध्ये गेला आणि या राणेंचं सांगणं होतं की मी
परमेश्वर जरी माझ्यासमोर उभा राहिला तरी माझा पराभव करू शकत नाही. एवढा अहंकार, एवढी गुर्मी ही राणेंमध्ये त्या ठिकाणी आलेली होती. पण त्याही मतदारसंघामध्ये जिल्ह्यातल्या जनतेने ठरवून वैभव नाईकांना त्या ठिकाणी निवडून दिलं. वैभव नाईक हे महाराष्ट्रातले जाईंट किलर झाले. त्यामुळे हा राजकीय खेळ आहे. आज त्या ठिकाणी कोण सत्तेमध्ये आहे, उद्या कोण असेल, काय होईल, हा त्या ठिकाणी आहे. पण जे जे आपण पेरलेलं आहे ते नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी आपल्या नशिबामध्ये त्या उगवणार आहे. आणि म्हणून आज कुठंतरी जनतेच्या बद्दलची भीती, मतदारांच्या बद्दलची भीती ही नेत्यांमध्ये राहिली पाहिजे. कारण ज्या कारणासाठी आपण लोक आपल्याला निवडून देतात ते लोकांची आपल्याला सेवा त्या ठिकाणी केली पाहिजे. जिल्ह्याचा विकास त्या ठिकाणी केला पाहिजे. आज अनेक प्रश्न आहेत. महागाई आहे, बेरोजगारी आहे आणि या सगळ्या कठीण परिस्थिती येणारच आहे तुम्ही म्हटलं सर. पण जिल्ह्यामध्ये सध्याचं जे राजकारण सुरू आहे म्हणजे महाराष्ट्रात जे काही घडेल त्याचे पडसाद सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नक्कीच उमटतात. आणि आत्ताच्या घडीला समजा आपल्याला कुठल्या पक्षाने ऑफर दिली, तुम्ही म्हणता सगळ्या पक्षांकडे तुम्ही काम केलेलं आहे, सगळ्यांनी संदेश पारकर प्रेमी जे नागरिक आहेत ते कायम तुमच्या पाठीशी आहेत. म्हणजे अशा पद्धतीने समजा तुम्हाला उद्या एखाद्या पक्षाने ऑफर दिली आणि तुम्हाला जर योग्य वाटलं तर कुठल्या पक्षाची निवड कराल? खरं तर आज गेली 4 वर्ष गुन्हे माझ्यावर दाखल झाले, अनेक केसेस त्या ठिकाणी दाखल झाल्या आणि शेवटी मी सांगून टाकितलं की हिंमत असेल तर तुम्ही टोल वसूल करा. आणि जाहीर त्या ठिकाणी ज्या दिवशी टोल वसुलीची भूमिका केंद्र सरकारने जाहीर केली त्या दिवशी आम्ही तिथं जाऊन जिल्हावासियांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी विरोध करून त्या ठिकाणी ते काम, टोलचं काम त्या ठिकाणी आम्ही बंद पाडलं. कुठल्या पक्षात जर कोणीही संधी दिली तर आपण कुठल्या पक्षाची निवड? खरं तर आज तशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. राजकारण फार विचित्र पद्धतीनं या राज्यामध्ये सुरू आहे आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीवर माझ्यासारखा कार्यकर्ता हा त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहे. पण ज्या शिवसेनेमध्ये आपण आहोत त्या शिवसेनेची जर जबाबदारी तितक्याच ताकदीनं त्या ठिकाणी मिळाली तर मी नक्कीच या जिल्ह्यामध्ये शिवसेनेला न्याय त्या ठिकाणी देऊ शकतो. कारण आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही संघर्ष करणारे लोक आहोत. त्यामुळे आम्हाला जे मॅनेज राजकारण त्या ठिकाणी आपल्याला जमत नाही, कारण तो आमचा स्वभाव नाही, स्थायी भाव नाही. आणि म्हणून कुठेतरी एक जबाबदारी स्वीकारून ह्या अन्यायाच्या विरुद्ध, या सगळ्या घडणाऱ्या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढणं हे माझ्या मनाशी ठाम आहे. पण गेली 4 वर्ष मी ज्या पद्धतीनं आहे त्याच्यामध्ये आपल्याला माझं तर असं म्हणणं की जे सगळ्या शिवसेनेमध्ये आपण आलेलो आहोत या सगळ्या सहकार्यांची मदत कुठेतरी शिवसेना पक्षाने त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि शिवसेनेला वाढण्यासाठी जर तसे प्रयत्न केले तर या जिल्ह्यामध्ये शिवसेना हा एक सक्षम पर्याय, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना महाविकास आघाडी एक सक्षम पर्याय त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. शिवसेनेने आपल्याला सावंतवाडीचं जिल्हाध्यक्षपद दिलं होतं, त्या संदर्भात विनायक राऊतांनी स्टे आला असं देखील सांगितलं. याचं नेमकं कारण? खरं तर संघटनेमधली काहीतरी जबाबदारी मला मिळावी अशा प्रकारची भूमिका गेली 4 वर्ष माझी आहे. कारण या शिवसेना नेता म्हणूनच या जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये आल्यापासून त्या ठिकाणी काम करतो आणि लोकांनाही तितकाच विश्वास त्या निमित्तानं शिवसैनिक निष्ठावंत शिवसैनिकांना, समाजाला, जनतेला विश्वास देण्याचं काम करतो. खरं तर माझं असं म्हणणं होतं की मला जर कुठलीही जबाबदारी, सावंतवाडी असं नाही, कणकवलीची जबाबदारी मिळाली असती, जिल्ह्यातली कुठलीही जबाबदारी त्या ठिकाणी माझ्याकडे मिळाली असती तर मी त्या ताकदीनं त्या पदाला त्या ठिकाणी न्याय देऊ शकलो असतो आणि कुठेतरी शिवसेनेचं संघटन वाढलं असतं आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मी गोळा करून एक शिवसेनेचा बुलंद आवाज किंवा या जिल्ह्यामध्ये शिवसेना प्रथम क्रमांकावर नेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केला असता. पण आज माझ्याजवळ कुठली जबाबदारी नसल्यामुळे मी शिवसेनेचा नेता म्हणून या सगळ्यांच्या बरोबर आहे. प्रामाणिकपणे शिवसैनिकांना विश्वासात घेऊन शिवसेनेच्या धोरणाप्रमाणे काम करतोय. पण मी गेली 4 वर्ष ज्या म्हणजे मी आमदारकीचा अर्ज सुद्धा दाखल केलेला होता. भारतीय जनता पार्टीमध्ये मी होतो. राणेंना प्रवेश दिल्यानंतर मी त्या ठिकाणी जाहीर बंड केलं, मी विरोध केला. विरोध करून थांबलो नाही तर मी जनतेला रस्त्यावर उतरून या राणेंच्या विरोधामध्ये म्हणजे भारतीय जनतेच्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात मी त्या ठिकाणी फॉर्म भरला, मी बंड केलं. माझी इच्छा होती की मी विधानसभेची निवडणूक लढवावी, पण त्यावेळी सतीश सावंतांना त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलं आणि एक ध्येयाच्या एका विचारापोटी सतीश सावंतांना मी त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि मी त्या प्रवाहामध्ये सामील झालो. मला आठवतं की त्यावेळी 13-13.500 मतं शिवसेनेला होती या मतदारसंघामध्ये. जवळजवळ 56,000 ते 58,000 मतं ही शिवसेनेला त्या ठिकाणी मिळाली
एवढं काम सगळ्या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, जनतेला विश्वासातून त्या ठिकाणी आपण म्हणजे सगळ्या नेतृत्वाच्या खाली उभं केलं. मग माझं असं म्हणणं की एवढं सगळं काम उभं करत असताना 13,000वरनं 56,000वर आपण त्या ठिकाणी मतदान देत असताना देवगडची नगरपंचायत भारतीय जनता पार्टी आणि राणे भाजप यांच्या हातातनं त्या ठिकाणी आपल्याकडे एक नगरसेवक होता, ती सत्ता आणताना या सगळ्या ज्या वेळी जबाबदाऱ्या दिल्या त्या जबाबदारीला न्याय देण्याचं काम मी जर करत असेल तर मला त्या ठिकाणी संघटनेच्या जबाबदारीमध्ये का घेतलं जात नाही हा माझ्याकडे प्रश्न आहे. पण म्हणून मी काही पक्ष बदलणार ही माझी भूमिका नाही. पण नेत्याला आजच्या काळामध्ये लोक त्या ठिकाणी संधी शोधत आहेत, आपल्यावर होणारा अन्यायाचे पाडे वाचून त्या ठिकाणी आपली जागा त्या ठिकाणी निर्माण करतात, झटपट सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतात. या सगळं चालू असताना आमच्यासारखे कार्यकर्ते विश्वास ठेवून नेतृत्वावर त्या ठिकाणी आहेत. कारण जी घटना या महाराष्ट्राच्या राजकारणात घडली, उद्धवजी ठाकरे सारखं एक संवेदनशील लोकप्रिय नेतृत्व त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर होतं, त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम आपल्याच सहकार्याने केलं आणि त्यांना त्या पदावरनं पाय उतार व्हावं लागलं हे महाराष्ट्राच्या जनतेला मान्य झालेलं नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरून फक्त आपण 3 मुद्दे घेऊनच लढणार आहोत का? म्हणजे खंजीर खुपसला मुख्यमंत्री पदावरनं बाजूला सारलं गेलं हा एक मुद्दा, निष्ठावंत शिवसैनिक हा एक मुद्दा आणि गद्दार खोके हा एक मुद्दा. या 3 मुद्द्यावर निवडणूक लढता येईल. पण जर निर्णायक मतं आपण घेऊ शकलो नाही तर ही निवडणूक आपल्याला जिंकता येणार नाही. पण तशा पद्धतीनं संघटन का उभं केलं जात नाही, तशा पद्धतीनं यंत्रणा का उभी केली जात नाही? कार्यकर्त्याला आज आधार नाहीये, त्याला विश्वास नाहीये. तो शिवसैनिक सत्ता आली तरी तो जसा गरीब होता आणि सत्ता येऊन गेली आज विरोधात आहे तरी तो आहे तसाच आहे. त्याच्या जीवनामध्ये कुठेही बदल त्या ठिकाणी झालेला नाही आणि म्हणून तो शिवसैनिक प्रामाणिक आहे बाळासाहेबांच्या विचाराशी, उद्धवजींच्या नेतृत्वाशी. आणि मग जर तुम्ही अशा पद्धतीनं जर संघटनेमध्ये जर स्पार्क असेल, शिवसेना महाविकास आघाडी हा जनतेचा पर्याय असेल तर तुम्ही ज्या सहकार्यांना पक्षामध्ये घेतलं त्यांच्यावर पक्षाच्या जबाबदाऱ्या देऊन पक्ष वाढवणीच्या योगदानामध्ये का त्या ठिकाणी त्यांना झोपून देत नाही आणि का त्या ठिकाणी म्हणजे माझं असं म्हणणं आहे पक्ष त्या ठिकाणी आपण झोपून ठेवला आहे आणि कुठेतरी पक्षाची मालकी त्या ठिकाणी आपण दाखवत आहे. असं करून त्या ठिकाणी काय होणार नाही. कार्यकर्त्याचं याच्यामध्ये नुकसान होणार आहे. कारण उद्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, उद्या पंचायत समितीच्या निवडणुका, उद्या नगरपंचायत महानगरपालिकेच्या निवडणुका, त्याच्यानंतर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका. आणि म्हणून हे जे सगळं वर्ष आहे हे निवडणुकीचं वर्ष आहे आणि या वर्षामध्ये शिवसेनेचं काम संघटनात्मक झालं पाहिजे, संवाद जनतेबरोबर झाला पाहिजे. जे शिवसेनेनं काम उभं केलं, जे आज उद्धवजी त्या ठिकाणी सर्वांना विरोध करून त्या ठिकाणी फिरतायत, एका विचार घेऊन त्या ठिकाणी फिरतायत, हा विचार सर्वसामान्यपर्यंत रुजला पाहिजे. तुमच्या एकंदरीत बोलण्यावरून शिवसेनेमध्ये सुप्त संघर्ष सुरू आहे असं एकंदरीत काय आहेच ना. म्हणजे ज्या काही गोष्टी घडत आहेत, शिवसेनेमध्ये फूट का पडली, शिवसेनेमध्ये बंड का झालं, जसं राज्यामध्ये झालं तसं संपूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. काय होतं की जे जनतेमध्ये आहे, जनाधार आहे, अशा नेतृत्वाला बाजूला सारलं जातं आणि ज्यांच्याकडे काही म्हणजे जे तळी उचलणारे आहेत या कार्यकर्त्यांना संधी दिली जाते आणि म्हणून हे सगळ्याच पक्षात आतापर्यंत चालत आलेलं आहे. आणि जोपर्यंत अशा पद्धतीनं जेव्हा पक्षाचा कारभार चालू असतो त्यावेळी त्याला त्या ठिकाणी अपयशाला सामोरं जावं लागतं. आणि एकीकडे उद्धवजी आदित्यसाहेब एवढी मेहनत घेत आहेत, पक्ष वाढी करता आणि आपण मात्र त्या ठिकाणी पक्ष संपवण्याचा प्रयत्न अशा एका वेगळ्या पद्धतीनं करतोय. त्यामुळे तिथं कुठेतरी ह्या सुधारणा झाल्या पाहिजे. संघटनेमध्ये विचारांचं आदान प्रदान झालं पाहिजे. कुठेतरी महिन्या 2 महिन्यातनं बैठका झाल्या पाहिजे. काय आपण पक्षाच्या माध्यमातून जनतेसाठी करणार आहोत, जिल्ह्याच्या विकासामध्ये आपली भूमिका काय, शिवसेना म्हणून आपण काय करणार, या सगळ्या गोष्टीचा जर त्या ठिकाणी विचार होऊन तशा पद्धतीचं संघटन उभं करून प्रत्येकावर जबाबदारी देऊन त्या ठिकाणी काम दिलं तर मला वाटतं शिवसेना सुद्धा एक सक्षम पर्याय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये होऊ शकतो. पण मी असंही म्हणणार नाही की सगळं मला हवं आणि मीच सगळं करू शकतो असं मी म्हणणार नाही. सांघिक काम महत्वाचं आहे. सगळ्यांनी जबाबदारी स्वीकारून जर आपण काम केलं महत्वाचं असं देखील आपण म्हटलं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचं काम देखील खूप मोठं चालू आहे. जिल्ह्यामध्ये कणकवली विधानसभाची समजा जागा तुम्हाला देण्याचं ठरवलं तर कोणते मुद्दे घेऊन तुम्ही तर मी गेली अनेक वर्ष प्रयत्न करतो की या विधानसभेचा आमदार होण्याचं माझं स्वप्न आहे आणि जिल्ह्यातल्या या मतदारसंघातल्या आणि जिल्ह्यातल्या जनता सुद्धा त्या ठिकाणी तितकीच माझ्यावर प्रेम करते.
मला आशीर्वाद त्या ठिकाणी नक्की देईल, पण ही संधी त्या ठिकाणी मिळत नाही. ज्या ज्यावेळी आमचे काही निर्णय चुकतात आणि आम्ही निर्णय घेऊ शकलो नाही, तर अनेक जर मी योग्य निर्णय घेतले असते तर आज तुम्हाला मी आमदार खासदार म्हणून त्या ठिकाणी दिसलो असतो. पण हे होऊ शकलं नाही, कदाचित नियतीच्या मनात काय आहे हे मी सांगू शकत नाही. पण हा संघर्ष, ही लढाई माझी त्या ठिकाणी सुरू आहे. मी कणकवली मतदारसंघात पण इच्छुक आहे, कारण मी या मतदारसंघामध्येच राहतो आणि म्हणून मला जी जबाबदारी देतील, या जिल्ह्यातली जी जबाबदारी देतील ती मी जबाबदारी स्वीकारेल आणि त्या जबाबदारीला न्याय दिल्याशिवाय मी राहणार नाही. कारण आपण अनेक म्हणजे प्रयत्न हे त्या ठिकाणी अशा पद्धतीने केलेले आहेत. संघटना वाढली पाहिजे, संख्यात्मक काम न होतं ते गुणात्मक झालं पाहिजे. म्हणजे उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये किती सभापती आपले आहेत, किती जिल्हा परिषद मध्ये सदस्य आपले आहेत, याच्यावर शिवसेनेचं नेतृत्व अवलंबून आहे. म्हणजे तुम्हाला ते त्या ठिकाणी सिद्ध करावं, किती नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात आहेत, किती त्या ठिकाणी नगरसेवक शिवसेनेचे आहेत, याच्यावर त्या ठिकाणी राजकीय ताकद या जिल्ह्यातली ही त्या ठिकाणी ओळखली जाणार आहे. आणि म्हणून जर अजूनही वेळ गेला नाही, 1 वर्ष अजून बाकी आहे, पण आता सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये या सगळ्या राज्यातल्या बाकीच्या निवडणुका लागतील, पण अजूनही वेळ गेलेली नाही. जर आपण जबाबदारीने काम केलं, सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी एक संघर्ष उभा केला, एक पर्याय उभा केला, तर जिल्ह्यातली जनता ही महाविकास आघाडी शिवसेनेच्या उद्धवजींच्या नेतृत्वाखाली नक्की त्या ठिकाणी उभी राहील. जाता जाता एक शेवटचा प्रश्न फारकच आहे, तुमच्यासोबत संदेश प्रेमी आपले जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या संख्येने असतात. तुम्ही ज्या पक्षात जाल, तुम्ही जो मार्ग सांगाल ते पाळत असतात. समजा उद्धव ठाकरे यांनी जी आपल्याला जबाबदारी दिली, तर भविष्यात येणारी कणकवली नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्यानंतर विधानसभा असेल, ह्याचं नियोजन कसं असेल? ती जबाबदारी आहे. एकदा तुम्ही ही जबाबदारी दिल्याच्या नंतर तशा पद्धतीचं नियोजन केलं जाईल. आज सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनाक्रोश आहे. सगळ्याच प्रश्नांवर त्या ठिकाणी लोकांचं मत त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये, आणि लोकांना परिवर्तन अपेक्षित आहे. आणि म्हणून परिवर्तनाचा जर आपण आवाज जनतेला दिला आणि या सगळ्या राज्यामधल्या ज्या काही घडामोडी आज सुरू आहे त्या घडामोडीच्या बद्दलची चर्चा आपण केली आणि आपण शिवसेना म्हणून काय त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये कसा शहरांचा विकास करणार आहोत, कसा जिल्ह्याचा विकास करणार आहोत, ही जर भूमिका आपण त्या ठिकाणी मांडली आणि तशा पद्धतीनं आपण कार्यरत झालो तर हे सगळं जे काय आव्हान आहे ते आपण पेलू शकतो. पण मी मगाशी आपल्याला म्हणालो की जर आपण संघटनाच उभी केली नाही, आपण जर त्या ठिकाणी निर्णायक जी मतं आहेत, विजयाच्या पारड्यामध्ये झुकणारी मतं आहेत, ही मतं कशी आपल्या शिवसेनेकडे येतील याचा जर त्याच्यामध्ये विचार नसेल तर नुसतीच लढाई होईल, नुसतीच निवडणूक होईल आणि पुन्हा एकदा 5 वर्षांनी पुन्हा असं होऊन चालणार नाही. ही 5 वर्ष आता ह्या आजच आपल्याला संधी हवी आणि कुठल्याही परिस्थितीत आपण लढायचं आणि जिंकायचं आणि संधीचं सोनं करायची ही भूमिका घेऊन शिवसैनिकांनी उतरलं पाहिजे. मी सांगतो नक्कीच त्या ठिकाणी जनता आपल्याला आशीर्वाद देईल आणि जनतेला सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास झालेला त्या ठिकाणी आवडेल अशी त्या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. पण आज राजकारणात काही खरं नाही. म्हणजे मगाशी मी म्हणालो होतो की काही होऊ शकतं, कारण जर तुम्ही त्यांना विश्वास दिलात नाही, त्यांना प्रेम दिलात नाही, त्यांना आधार दिलात नाही, त्यांना जबाबदारी दिला नाही, तर कोण त्या ठिकाणी त्या पक्षामध्ये थांबणार आहे आणि कशासाठी त्यांनी थांबावं? जर म्हणजे आज आम्ही सत्तेच्या विरोधात आहोत म्हणून विरोधात आणि उद्या सत्ता आल्यानंतर समजा परत आपण विरोधात, म्हणजे आपला राजकीय नेमकं काय होणार आहे हा सुद्धा भविष्याकडे वेध लावून बसलेले राजकारणी आहेत. आणि खरं तर गेल्या अनेक वर्षाचा जो राजकीय प्रवास झाला त्यातनं स्वप्न असं आहे की माझ्यासारखी संवेदनशील माणसं त्या ठिकाणी पोहोचली तर जनतेचे प्रश्न अधिक तीव्रतेने मांडून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न माझा राहील. आणि म्हणून माझी इच्छा आहे की ही सगळी जबाबदारी एकदा जर समजा मिळाली, मी आज संदेश पारकर म्हणून अनेक गोष्टी करतोय, त्यांना न्याय देतो, रस्त्यावर उतरतोय, माझा काय संबंध, मी ओसरगावच्या टोलला गेलो, तिथे लढलो, तिथे जिल्ह्यातली जनता होती, सगळ्या इतर पक्षांना त्या ठिकाणी यावं लागलं कारण मुद्दाच त्या ठिकाणी नाजूक होता आणि लोकांना चाचक होता. आणि म्हणून असे जर त्या ठिकाणी होत राहिलं तर त्याच्या विरोधात आम्ही संघर्ष करणार. आजही जिल्ह्यामध्ये सी वर्ल्ड सारखा प्रकल्प झाला पाहिजे, कारण जर पर्यटन आपल्याला पर्यटन जिल्हा म्हणून जर पर्यटन डेव्हलप करायचं आहे तर त्या ठिकाणी अशा प्रकारच्या सी वर्ल्ड अशा प्रकारचे प्रकल्प जर आले तर ते एक जिल्ह्याचं डेस्टिनेशन बनेल, जिल्ह्याची ओळख बनेल आणि मग देशातले पर्यटक लोक त्या ठिकाणी त्या निमित्तानं जिल्ह्यात येतील आणि कुठेतरी पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा विकास होईल. म्हणजे या प्रश्नांकडे कोणच त्या ठिकाणी लक्ष देत नाही.
माझं ते सातत्यानं असं म्हणणं असतं की एकटा राजकारणी मोठा होऊन हा जिल्ह्याची जडणघडण होणार नाही. राजकारण्यांबरोबर जी अधिकची बाकीची जी क्षेत्र आहेत, मग ती साहित्यिक असतील, सामाजिक असतील, कलाविषयक असतील, क्रीडाविषयक असतील, व्यापारी असतील, उद्योग असतील, या सगळ्या क्षेत्रामध्ये, पत्रकार असतील, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक जडणघडण म्हणून एक चांगलं नेतृत्व आणि एक चांगली भूमिका बजावणारे नेतृत्व त्या ठिकाणी उभं झालं पाहिजे. आणि तशा सगळ्या जडणघडणीतनं माझा जिल्हा घडणार. त्यामुळे काय होतंय, आज काही ठराविकच हाताच्या बोटावर मोजण्याची माणसं ही मोठी झाली आणि ते म्हणतील ते, पण जिल्ह्याच्या मनामध्ये काय आहे, जिल्हावासियांना काय वाटतं, तिथल्या जनतेला काय वाटतं, त्याच्यावर मात्र कुठलाही निर्णय होत नाही. जो तो आपला व्यक्तिगत काय फायदा होईल याच्याच प्रयत्नामध्ये असतो. माझं असं म्हणणं आहे की जर त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न समजून घेऊन त्याला न्याय देणारी भूमिका घेऊन जर काम करणारे कार्यकर्ते या योग्य पदावर त्या ठिकाणी पोहोचले किंवा त्यांच्यावर अधिकार आले तर माझ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळू शकतो. आणि म्हणून ती भूमिका, ती भावना माझी आहे. आणि म्हणून जर तुम्ही कोणताच निर्णय करत नसाल आणि अशा पद्धतीनं फक्त वेळ जर त्या ठिकाणी घालवायचा प्रयत्न करत असाल तर काही कार्यकर्त्यांना, काही नेत्यांना काही निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागतात. एक शेवटचा प्रश्न असेल, आपल्यासोबत हजारोने कार्यकर्ते जोडलेले असतात, नेहमी खोलीपर्यंत जातो, अशा पद्धतीचं त्याचं म्हणणं असतं आणि माझ्या घरामध्ये आल्यानंतर त्याला अभिमान वाटतो. कार्यकर्त्यांना आपण काय सांगतो? खरं तर मी आतापर्यंत कार्यकर्त्यांचं प्रेम मला मिळालं, मी त्यांना त्या ठिकाणी प्रेम दिलं आणि त्याच्या पलीकडे मी आज काही लोकांना देऊ शकलो नाही. तरी गेली अनेक वर्ष सातत्यानं लोक ही माझ्याबरोबर, अनेकांनी राजकारणाच्या माध्यमातून सत्ता उगवली, सत्तेच्या माध्यमातून पैसा, कॉन्ट्रॅक्ट आणि अनेक जमिनी, गाळे, सगळं काय काय केलं आणि त्याच्यातनं व्यक्तिगत स्वतःचा फायदा केला. आणि संदेश पारकरने आज माझ्यावर असलेला कार्यकर्ता तुम्हाला सक्षम असेल असं कधीच दिसणार नाही, पण तो लढणारच. म्हणजे त्यांनी निष्ठेनं तो राहिलेला आहे, लढलेला आहे. खरं तर म्हणजे जर त्या ठिकाणी सत्ता आली, ताकद मिळाली तर या सुद्धा कार्यकर्त्याच्या जीवनामध्ये मला भलं करता येईल, म्हणजे एक आर्थिक सक्षम त्यांना करता येईल. पण तेही सत्ता नसल्यामुळे, अधिकार नसल्यामुळे हेही होऊ शकलं नाही. पण तरी सुद्धा त्या नात्यामध्ये, कार्यकर्त्याच्या आणि संदेश पारकरच्या नात्यामध्ये काही त्या ठिकाणी फरक पडलेला नाही. आज लोक तितक्याच प्रेमानं किंवा त्यापेक्षा अधिकच्या प्रेमानं संदेश पारकर बरोबर त्या ठिकाणी राहत आहेत. त्यांचा आजही संदेश पारकर या नेतृत्वावर विश्वास आहे. त्यांचं म्हणणं आहे की संदेश पारकरच जर त्या ठिकाणी मोठा झाला नाही तर आम्ही काय त्या ठिकाणी मोठं होणार. पण त्याचं विजन, त्याचे विचार, त्याचा तो संघर्ष हा मात्र त्या ठिकाणी जनतेसाठी आहे, कार्यकर्त्यांसाठी आहे. आणि म्हणून या नेतृत्वाबरोबर आपण सातत्यानं राहून ही लढाई आपण लढत राहू. आणि जे प्रेम कार्यकर्त्यांनी मला दिलं, जनतेचा जो आशीर्वाद तो मला सातत्यानं मिळत राहिला आणि त्याचमुळे हे सगळे नातं आहे. आणि काही माझा काही स्वभावाचा प्रश्न आहे. मला कसं होतं की काही नेते की काही माणसं बाजूला जरी एखादा कार्यकर्ता आपला जवळचा बसला त्याला ओळख दाखवत नाही, हे माझ्याकडनं होत नाही. जरी माझ्या विरोधी पक्षातला असला तरी त्याला प्रेमानं हात मारणार. कारण शेवटी आपण राजकारण ही एक भूमिका आहे, ती भूमिका आपण त्या ठिकाणी वाटवत असतो. त्याच्यामध्ये यश अपयश, काय पदं, चढ उतार हे राहतात. पण शेवटी आपण या समाजामध्ये आपण जे जन्माला आलो आहोत तर काहीतरी त्याच्यामध्ये मैत्री जपणं आणि एक व्यक्तिमत्व जपणं आपल्या हातामध्ये आहे ना. काय मी त्यांना हाक मारली किंवा त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटलो याच्यामध्ये माझं काय नुकसान आहे, मी काय त्याच्यामध्ये. पण त्याच्याशी असलेला थेट संबंध हे जोडण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करतो. आणि कोणालाही त्या ठिकाणी एक सन्मान वाटतो की बा संदेश पारकरनी गाडीवरनं जाताना आपल्याला हात दाखवला किंवा मला विचारपूस केली, अशा सगळ्या गोष्टीमध्ये. आणि आम्ही सातत्यानं म्हणजे तहसीलदार कार्यालयातलं काम असेल, प्रांत ऑफिसचं असेल, पोलीस स्टेशन असेल, आरोग्य असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये आपण कामच करत असतो. तुम्हाला माहिती आहे गेली अनेक वर्ष मी त्या ठिकाणी काम करतो. रक्तदानासारखं भव्य दिवस शिबिर गेले अनेक वर्ष मी त्या ठिकाणी घेतो. या जिल्ह्यातले, या तालुक्यातले, या शहरातले अनेक तरुण हे रक्तदानासाठी त्या ठिकाणी येतात उत्स्फूर्तपणे आणि त्या दिवशी रक्तदान करतात. जवळजवळ मग वर्षभर त्या रक्ताच्या बाटल्या आम्ही जनतेला देतो जे आजारी असतात, रुग्ण असतात. आणि त्याच्यामधलं ते काम होतं. गुरुवंदांचा आपण सत्कार करतो, त्याला प्रेरणा देतो, त्याच्या शाबासकीची थाप त्याच्या पाठीवर मारतो. अनेक बचत महिला गट असतील, त्या बिचाऱ्या राबतायत, त्यांना त्या ठिकाणी त्यांचा सन्मान त्या ठिकाणी आपण करतो. म्हणजे अशा अनेक प्रकार, म्हणजे क्रीडा क्षेत्रामध्ये, तुमच्या आपल्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी हे चालूच असतं. म्हणजे आपलं जर माझ्याकडे जे काय असेल त्याच्यातनं किती मदत करता येईल ती शेवटची मदत मी त्या ठिकाणी करत असतो. कधी कधी काय होतं, कार्यकर्त्याचा अपेक्षा भंग पण होतो
की बुवा संदेश पारकरकडे आपण आलो आणि आपलं ते झालं नाही, पण त्याला जे माझ्याकडे आहे ते करण्याची माझी दानत असते आणि ते मी सगळं करतो. त्यामुळे मी आज श्रीमंत किती आहे याच्यापेक्षा मी जनतेत किती लोकप्रिय आहे याला मी महत्त्व देतो आणि म्हणून मी माझे रिलेशन त्या ठिकाणी जपलेले आहेत आणि मी ते शेवटपर्यंत त्या ठिकाणी जपणार आहे. खरं तर म्हणजे जनतेचा आशीर्वाद, परमेश्वराचा सुद्धा आशीर्वाद हा निमित्तानं संदेश पारकरला आहे आणि ज्यावेळी मी एखादी भूमिका स्वीकारतो ती मनापासून स्वीकारतो. पोटात एक आणि पोटात एक अशी भूमिका नसते. त्यामुळे त्या भूमिकेला आपण योग्य पद्धतीनं जनतेच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी मांडू शकतो आणि त्याला आपण न्याय देऊ शकतो. आणि कदाचित मी मगाशी म्हणालो की सगळ्याच प्रश्नाला काय मी न्याय देऊ शकलो नाही, पण मी लढलो. 4 प्रश्नाला न्याय देऊ शकलो, त्याला दिलं. अजूनही काही अनेक प्रश्न माझ्या याच्यामध्ये प्रलंबित आहेत, मी लढतोय. माझे अधिकार किती आणि मी त्या ठिकाणी लढतोय किती जरी असलं तरी आपल्या जनतेच्या मनातला विषय लोकांपर्यंत नेण्याचा आणि त्याला प्रतिसाद किंवा त्याला त्या ठिकाणी पाठिंबा हा कसा मिळेल हा प्रयत्न माझा त्या ठिकाणी राहतो. आणि म्हणून अशाच पद्धतीनं जोपर्यंत माझ्यामध्ये ताकद आहे तोपर्यंत मी अशा पद्धतीनं हे सगळं माझं काम हे चालू ठेवणार आहे आणि मला विश्वास आहे की जनतेचं प्रेम तितकंच त्या निमित्तानं मिळेल. परमेश्वराचा आशीर्वाद सुद्धा त्या निमित्तानं आपल्याला राहील. निश्चितच धन्यवाद पारकर. हे होते संदेश पारकर, जिल्ह्यातले एक युवा नेतृत्व असं आहे आणि त्यांनी सांगितलं संदेश पारकर हा किती श्रीमंत आहे याच्याकडे लोक बघत नाही, तो जनतेत किती आहे हे लोक बघतात आणि माझ्या पोटात एक आणि ओटात एक असं काही नसतं असं देखील सांगितलेलं आहे. जर शिवसेनेने त्यांना संधी दिली, संघटना बांधण्याची संधी दिली तर आपण संघटना बांधू शकतो. मोठ्या प्रमाणात संघटना बांधून शिवसेनेला नवीन उभारी देऊ शकतो. म्हणून उद्धव ठाकरे साहेब आणि आदित्य ठाकरे यांनी आपल्याकडे संघटना बांधण्याची संधी द्यावी तर आपण ह्या जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहोत. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात सातत्याने उद्भवत असलेल्या प्रश्नांसंदर्भात आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. पाहूयात नेमकं काय म्हणाले आमदार नितेश राणे. मी आपल्या कणकवली उपरुग्णालयाच्या संदर्भात सकाळी 8:30 वाजता येऊन इकडल्या उपरुग्णालयाच्या एकंदरीत परिस्थिती संदर्भात, इकडले पेशंट नेमकं बाहेर रेफर का होत आहेत, आलेल्या पेशंटला योग्य ती सेवा का भेटत नाही आहे, या ज्या सगळ्या तक्रारी माझ्याकडे सातत्याने येत होत्या त्या संदर्भात मी येऊन बैठक घेतली आणि तेव्हा इकडे असलेला पूर्ण मेडिकल स्टाफ तेव्हा उपलब्ध होता आणि त्यांच्या सगळ्यांची चर्चा केल्यानंतर मला एक गोष्टी जाणवलं की इकडे स्टाफ अपुरा आहे. त्यांना जी मदत लागते चांगली सेवा देण्यासाठी तो स्टाफ भरला नसल्यामुळे त्याने ज्या 100% जे प्रयत्न त्यांना करायला लागतात ते लोक करू शकत नाहीत. आता आपल्यालाही माहिती आहे की ह्या संदर्भात सातत्याने आपण राज्य सरकारकडे पाठपुरावा करतोय. माझ्या 9 वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये
हा एक प्रश्न नेहमी प्रलंबित राहिलेला आहे की बाबा आरोग्य व्यवस्थेला अपुरा स्टाफ, हा प्रश्न नेहमी अडचणीचा राहिलेला आहे, आव्हानात्मक राहिलेला आहे. कारण का आपल्या या जिल्ह्याकडे कोण काम करायला येत नाही असं एकंदरीत माहिती आम्हाला दिली जाते जेव्हा आम्ही विधिमंडळामध्ये संबंधित मंत्र्यांना प्रश्न विचारतो. आणि मग त्यामुळे असंख्य अडचणी आमच्या इकडच्या कणकवलीच्या रुग्णांना करायला लागतात. कित्येकदा त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलकडे रिफर केलं जातं आणि मग तिकडचे दर कधी कधी त्यांना परवडत नाहीत. म्हणून या सगळ्या गोष्टीला तोडगा म्हणून कारण का टीकेला टीका करणं सोपं आहे, दुसऱ्यांवर बोट उचलणं पण सोपं आहे, पण शेवटी राज्य सरकार आमचं आहे. म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून माझी तेवढी जबाबदारी पण तेवढी वाढलेली आहे. ह्याच्या अगोदरच्या सरकारकडून आम्ही अपेक्षा करायचो, पण तेव्हा अपेक्षा भंग व्हायच्या, कधीही स्टाफ भरला गेला नाही. पण आज जी मी काय एक पाऊल, छोटंसं पाऊल कणकवलीचं रुग्ण व्यवस्था चांगलं करण्याच्या दृष्टिकोनातून मी उचललेला आहे. राजकीय इच्छाशक्ती असेल तर सगळ्याच गोष्टी शक्य असतात. कुठल्याच गोष्टीला नाही हे उत्तर जनतेला आपण द्यायचं नसतं. हेच संस्कार सन्मान्य राणे साहेबांनी आम्हाला दिलेले आहेत. माझ्या त्या सकाळच्या बैठकीमध्ये हे धर्माधिकारी जी असतील आणि त्यांची सगळं टीम जी माझ्यासमोर होती, मी प्रत्येकाला त्याच्या पद्धतीने वेकेन्सी विचारली की नेमकं तुम्हाला किती लोक पाहिजे. तर त्याप्रमाणे त्या दिवशी मला 13 जणांची रिक्वायरमेंट सांगितली गेली. त्याच्यामध्ये एक असिस्टंट सुपरिटेंडेंट हवाय, 4 ज्युनियर क्लर्क हवे आहेत आणि क्लास 4चे म्हणून 8 लोक भरायची आहेत. असे 13 एकंदरीत मला रिक्वायरमेंट सांगितलेली होती. मी एक छोटंसं पाऊल असं उचललं की मुंबईमध्ये अशा असंख्य संस्था आहेत ज्या स्टाफ पुरवतात, प्रायव्हेटली चालतात त्या, आणि जेणेकरून ग्रामीण भागामध्ये अशा कुठल्या हॉस्पिटल असतील, काही सेवा संस्था असतील, तिकडे हे मुलं मुली जाऊन काम करतात. त्या मेडिकल बॅकग्राऊंडचेच असतात, ह्या रिक्वायरमेंट प्रमाणेच असतात, आणि मग ते मुलं मुली जाऊन तिथे काम करतात आणि संस्था त्यांना मदत करते. त्याप्रमाणे त्या एका संस्थेशी बोलून आपल्या ह्या कणकवली उपरुग्णालयासाठी मी उद्यापासून 4 ज्युनियर क्लर्क आपण भरतोय आणि क्लास 4चे 8 म्हणजे वॉर्ड बॉय ज्याला आपण म्हणतो तसे 8 लोक उद्यापासून जॉईन होत आहेत. म्हणजे टोटल 12 जण आपल्या ह्या कणकवली उपरुग्णालयाच्या सेवेसाठी उद्या येत आहेत. त्यांचा जो काय पगाराचा विषय आहे ती संबंधित संस्थाच बघते. मी आज सकाळी या संबंधित सिव्हिल सर्जनांशी पण चर्चा केली आहे, पाटीलजींची. शेवटी आपल्याला कारणं देऊन चालणार नाही, थांबून चालणार नाही. पावसाळ्याचा दिवस आहे, याच्यानंतर गणपती उत्सव सुरू होणार आहे, म्हणून कुठेही रुग्णांचे हाल होता कामा नये या स्तुत्य हेतूने उद्यापासून 12 लोक आपल्या या कणकवली उपरुग्णालयामध्ये जॉईन होतील. धर्माधिकाऱ्यांची आणि त्यांच्या लोकांशी त्या संबंधित मी बोललेलो आहे. तेही त्या लोकांना त्याच्यामध्ये सामावून घेणार आणि रुग्णांना जी जी सेवा द्यायची आहे त्या डिपार्टमेंट वाईज, फक्त जो असिस्टंट सुपरिटेंडेंटचा जो विषय आहे तो राज्य सरकारच्याच माध्यमातून आपल्याला भरायला लागेल. त्यासाठी मी स्वतः आजही पाठपुरावा करतोय. पण जे हे अन्य जी काय क्लास 3 आणि क्लास 4ची जी पदं आहेत ती सगळी 13 पदं नाही 12 पदं उद्यापासून भरली जातील आणि मग ती सगळी मुलं मुली इथे येऊन रुग्णांच्या सेवेसाठी हजर होतील.
या संबंधीचा जो काय कागदपत्र व्यवहार जे काही गोष्टी करायच्या आहेत ते सगळं सिव्हिल हॉस्पिटल आणि आम्ही सगळेजण आणि कणकवली उपरुग्णालय म्हणून आम्ही सगळेजण करणार आहोत. आमच्या सगळ्या जणांच्या वतीने मी आहोत, गोट्या सावंतजी आहेत, आमचे मिलिंद आहेत आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते आणि एकंदरीत समाजामध्ये काम करणारे सगळ्याच कार्यकर्त्यांचं आम्हाला ह्या निमित्ताने धर्माधिकाऱ्यांना आग्रह करायचा आहे की आम्ही सगळी मदत करतोय, आम्ही सगळी सेवाही देतोय. आता चौकटीच्या बाहेर जाऊन खरं म्हटलं तर मी हे 12 लोक उपलब्ध करून आपल्याला दिलेले आहे. राज्य सरकारसाठी थांबलेलो नाहीये. मग आता ह्या पुढे कुठलीही तक्रार सामान्य जनतेकडून आमच्यापर्यंत येता कामा नाही, ह्याची खबरदारी खरं म्हणलं तर ह्या लोकांनी आता ठेवली पाहिजे. जी काय साधन समृद्धी पाहिजे, जे काही इक्विपमेंट 1-2 लागतायत त्याहीबद्दल मी नियोजन बैठकीमध्ये तो विषय घेऊन राज्य शासनाकडून ते उपलब्ध कसं करून त्या इक्विपमेंट लवकरात लवकर इथे आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करू, पण शेवटी सेवा देण्याचं काम धर्माधिकारी आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून असलं पाहिजे. त्याही दिवशी 2 तारखेला बैठक घेतल्यानंतर 3 तारखेपासून ते सुट्टीवर गेलेले आजच सकाळी परत आलेले आहेत. तीही तक्रार माझी त्यांच्याकडे आहे. आता शेवटी अगर माणूस सुधारणार नसेल तर या बाबतीमध्ये त्यांच्या सिनियर लोकांशी बोलून कारवाई करण्याचा जी प्रक्रिया आहे ती आम्हाला सुरू करायला लागेल. पण शेवटी आम्ही पण त्यांना वारंवार संधी का देतोय का आपण ज्या सेवेत आहोत, ज्या क्षेत्रात आहोत तिथे लोकांना आपल्याला सेवा द्यायला लागते, निस्वार्थी पद्धतीने आपल्याला काम करायला लागतं. म्हणून तेही त्याबद्दल विचार करतील आणि योग्य पद्धतीने परत तक्रारीची संधी आम्हाला देणार नाहीत एवढा विश्वास त्यांनी आम्हालाही दिलेला आहे. कमीतल्या कमी पेशंट आमच्या कणकवली उपरुग्णालयाकडून बाहेर रेफर होतील एवढी काळजी ते आणि त्यांची टीम घेईल एवढंही आश्वासन त्यांनी आम्हाला सगळ्या जणांना दिलेलं आहे. म्हणून उद्यापासून येणारे जे 12 लोक आहेत ते उद्यापासून इथे जॉईन होतील आणि कणकवली उपरुग्णालयाच्या माध्यमातून कणकवलीच्या जनतेची सेवा करतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. जिल्हा नियोजन बैठकीच्या सुरुवातीलाच पालकमंत्री रवींद्र चव्हाण अधिकाऱ्यांवरती चांगलेच भडकले. टाइमपास करायला येतं का असं म्हणत सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांनी खडे बोल सुनावले. पाहूयात. काम वेगवेगळ्या गावांमध्ये होते ना, म्हणूनच विचारलं तुम्हाला की कापताना वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर मिळाले असते तुम्हाला. छोटी छोटी कामं झाली असते ना, 126 कामं. तर ती छोटी छोटी कामं त्या गावामधल्या असणाऱ्या छोट्या छोट्या तिथल्या लोकांनी केली असती. मी तेच म्हणण्याचा प्रयत्न करतोय, ते तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करताय. 126 कामं ऍट अ टाइम का काढली नाही ते विचारतायत. ते कोणी अडवलं होतं का? निधी उपलब्ध असताना तुम्ही असं का केलं? पुन्हा एस्टिमेट करणं ही व्यवस्था जी आहे ना ती कोण करतं? त्याच्या ठिकाणीच करणार ना, का कोण करणार? मग त्याच्या तालुका नियोजन पुन्हा कोणतरी करणार? याच्यामध्ये असं केलेलं की सर्व पैसे जे आहेत ग्रामपंचायतला दिले अगोदर हे याचा स्तरावर. मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपण दिले जातात पैसे आणि काम केलं जात नाही, वेळ काम केलं जात नाही.
सगळे कौलं लावायचे आणि पाऊस आलाय, कधी करणार तुम्ही ते सगळं? या संपूर्ण जिल्ह्यामध्ये काय झालं नाही का, रिटायरमेंटला आलेले अधिकारी दिसतात. रिटायरमेंटला येतात का तुम्ही लोक इथे? मी गेल्या वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला होता की पैसे आणि पैशाचा योग्य प्रकारे वेळीच उपयोग करणं हे गरजेचं आहे ना. टाइमपास करायला येतं का तुम्ही लोक? घेतो म्हणजे काय झालं का नाही ते सांगा. मार्च महिन्यामध्ये ज्यावेळेला हे सगळं करण्यासाठी आटापिटा करून आम्ही लोकांनी केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. टाइमपास करायला येता का तुम्ही? पालकमंत्री अधिकाऱ्यांवर भडकले. कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील प्रश्नांची नितेश राणेंनी घेतली दखल. आणि व्हायब्रंट गोवाचा प्रेरणादायी बिझनेस हाऊस पुरस्कार फोमेंतो रिसोर्सेसला प्रदान. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.